वयाच्या कुठल्याही टप्प्यावर आपल्यासोबत कायम असतात ते आईवडील. मुलगा मुलगी हा भेद न करता तेवढंच ते प्रेम करत असतात. रुसवे फुगवे, रागे भरणं, भांडणं, मतभेद कितीही असले तरी शब्दातून व्यक्त न होता कृतीतून त्यांची काळजी जाणवत असते. सन अँड डॉटर डे निमित्तानं बघूया हेच शब्दांपलीकडलं नातं. माझं नाव सिद्धार्थ गजानन शिरोडकर. माझं नाव गजानन मोहन शिरोडकर. सन अँड डॉटर डे आहे तर तुमचं दोघांचं नातं आमचं दोघांचं नातं तसं म्हणायला गेलं तर मला आता या व्यवसायात 8 वर्ष झाली. माझ्या वडिलांचं दुकान हे आता दुकानाला 35 वर्ष झाली आहेत. त्यामुळे 35 वर्षातली 8 वर्ष मी त्यांच्यासोबत आहे. गेली 8 वर्ष. 8 वर्षामध्ये आमचं बॉन्डिंग तर चांगलंच आहे. आणि वडील प्रत्येक वेळी माझं काय चुकतं हे काय बरोबर आहे ते प्रत्येक वेळी सांगत असतात की बाबा तुझं हे चुकतं आहे, हे बरोबर आहे. त्यामुळे वडिलांचं आणि माझं नातं तर एकदम फ्रेंड तसंच आहे. पण कधी ओरडा खाल्लाय का बाबांकडे? ओरडा खूप वेळा खाल्लाय. ओरडा विचारू नका. असा काही किस्सा असेल तुमच्यातला ज्यामुळे खूपच ओरडा खाल्ला आणि नंतर मग आईला मध्ये येऊन सगळं वाद मिटवावं लागलं? असा काही एवढा प्रकार झाला नाही एवढा टोकापर्यंतचा, पण तसे थोडे थोडे किस्से आहेत सांगण्यासारखे. त्यातला एखादा किस्सा सांगायचा म्हटला तर मी एकदा कधीतरी दुकानात आलोच नाही. दुकानात आलोच नाही आणि बाबांना वाटलं मी येईन दुकानात. बाबांना थोडे थोडे असतात आमचे व्यवहार असतात ते मलाच माहीत असतात. ते व्यवहार माझ्याकडूनच होतो. माझा फोन पण लागेना आणि मी पण नाही. मी गेलो फिरायला. बाबांनी आल्यावर मला घरी ओरडलेले. तर तुमचं आणि तुमच्या मुलाचं नातं नेमकं कसं आहे? त्यांनी काही किस्से सांगितले, तर मग तुम्ही जेव्हा आता 8 वर्ष ते काम करतात, मग तुम्हाला त्यांच्या कामाविषयी काय वाटतं नेमकं? नाही, तो आता काय म्हटलं डिग्री होल्डरच आहे, पण तो मेकॅनिक इंजिनियर आहे. तरी पण या व्यवसायात तो व्हेरी सक्सेसफुली काम करतो आहे. त्याच्यामुळे त्याला कंप्लेंट अशी किंवा कमतरता अशी काहीच नाही. माझ्यापेक्षा तो चांगल्या रीतीने व्यवहार सांभाळतो. तरी पण कसं वयाप्रमाणे थोडंसं मागे पुढे होतं ते मित्रत्वाच्या नात्याने मी हे करतो, मी सांभाळून घेतो त्याला. त्याला काही प्रॉब्लेम नाही करत, जास्त बोलत नाही किंवा जास्त त्याला त्रास नाही देत. आणि त्याच्यामुळे व्यवसायात कधी खटके किंवा त्रास असं वातावरण बिघडवू देत नाही. फ्रेंडशिप नात्याने राहतो आम्ही. पण एखादा सल्ला द्यावासा वाटला तर काय द्याल तुम्ही यावेळी? नाही, आता ह्या व्यवसायात कसं आम्हाला अनुभव हा फार महत्त्वाचा आहे. आणि हा व्यवहार करताना जास्तीत जास्त शांततेने करायचा. आम्ही त्याला एक मोलाचा सल्ला देऊ शकतो. चेहऱ्यावरचा भाव रागावून किंवा असं त्रासून चालणार नाही. नेहमी सदैव हसत राहूनच गिरायकाला फेस करायचं आहे. सरोजा संतोष धारगळकर. किती वर्ष तुम्ही या व्यवसायात आहात? 40 म्हणजे 26 वर्ष तरी झाली. तुम्ही आता हा व्यवसाय करताय तर तुमचा मुलगा पण आता तुमच्या सोबत मला हो. दिसतोय. हो. तर मुलगा आणि आईचं नातं जे कायमच वेगळं असतं. तुमच्या नात्याविषयी काय सांगा? असं तसं चांगलंच ऐकलं मुलाचं. मग तुम्ही आता एवढी वर्ष काम करताय, तर मी करत असताना जेव्हा मुलगा तुमच्या सोबत काम करायला लागला तर त्यावेळीची भावना काय होती? नाही त्यावेळी ते शिक्षणात होतं. मग त्यावेळी मी एकटीच होते इकडे. तर ते पोरं मुलं नाही शिक्षणाच होतं. मग मी एकटीच करायची. मग किती वर्ष तुम्ही स्वतः हे सगळं सांभाळायला सुरुवात केली? आता तुम्ही हे स्वतः दागिने वगैरे बनवता, तर त्याविषयी काय सांगा? नाही ऑर्डर लोकांची आली की ती पुरा करून द्यायची. तुमचं नाव कसं? माझं नाव प्रणव संतोष धारगळकर. आईविषयी काय सांगा? एक वेगळं नातं आहे आणि तिने मेहनत करून तुम्हाला हो, शिक्षण काय आम्ही लहान असताना वडील एक्सपायर झाल्यावर तिने दुकान सांभाळून शिक्षण वगैरे आमचं करून एवढं मोठं शोरूम वगैरे आहे आमचं. आईविषयी काय सांगा? काय हेच तिने कठीण परिस्थितीतून आम्हाला वर आणलं सगळ्यांना एवढंच. आणि आईला आता एक चांगलं पुढे जाऊन मदत करावीशी वाटते. मग या व्यवसायात तुम्ही कसं आणि आईचं कसं मार्गदर्शन मिळतं तुम्हाला? तिला स्वतःच आधी सगळे करता येत असल्यामुळे मला जास्त काय अशी मेहनत घ्यायला लागली नाही. जे काय अडतं तिकडे तिने दाखवलं.
माझं नाव चंद्रशेखर गणपत परब. दादा तुमचं नाव? साईश चंद्रशेखर परब. काका तुमचं आणि तुमच्या मुलाचं नातं नेमकं कसं आहे? आमचं आणि माझ्या मुलाचं नातं मित्रासारखं आहे. हां. आम्ही कधीच भेदभाव केला नाही मुलासमोर. मुलगा आमचा म्हणजे चांगल्या शब्दाला लागणार आहे. म्हणजे कसं सांगेल ते काम करतो. हां. त्याचा मला कधी त्रासही नाही. आता त्याला 24 वर्ष चालू आहे. सांगितल्यानंतर तो सांगलेलं काम करतो. तुम्ही या व्यवसायात कधीपासून? माझं व्यवसाय बघा 93 सालात माझी 10वी झाली. 93 सालात. त्याच्यानंतर हा मी व्यवसाय सांभाळला. आज 27-28 वर्ष झाली. पण मी खुश आहे धंद्यात. त्याचा मुलगा आमचा रोज सांभाळतो. त्याबद्दल काय सांगायची गरज नाही त्याला. चांगल्याप्रमाणे वागतो. नाही तर तसं काही विषय नाही आमचा, समजलं ना. चांगल्याप्रमाणे तो करतो. बाबांनी एवढे चांगले सांगितले की तुम्ही सगळं ऐकता. हो. मग बाबांविषयी काय सांगणार? काय नाही, पहिलं म्हणजे ह्यांनी मला मित्रासारखं वागवलं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपले वडील मुलांना पहिलं शिक्षण देत, म्हणजे कसं हे झालं. माझ्या वडिलांनी मला पहिलं कसं पोट भरायला पाहिजे ते मला वडिलांनी पहिलं सांगितलं. याकूब मेमन. तुमचं नाव? सुहेल मेमन. तुमचं कसं नातं आहे मुलाचं आणि तुमचं? आमच्या मुलाचं चांगलं नातं आहे. काय आमचा काय हे नाही, घराकडे काय हे नाही, वाद बी नाही आमचा. धंद्याशी मतलब असा धंदे करायचं, रात्री जायच्या घराकडे, बस आराम करायचा, सकाळी धंदो करायचं, बाकी काय नाही. बरं किती वर्ष या व्यवसायात आहात? झाले 25 वर्ष झाले. 25 वर्ष बाबा या व्यवसायात आहात. आणि मग तुम्ही कधीपासून त्यांना मदत करता? 15 वर्ष. 15 पहिल्यांदा जेव्हा तुम्ही मदत करत होता तो दिवस आठवतोय का? हो. त्यावेळी बाबांनी काय सांगितलेलं? तेव्हा धंद्याला लक्ष द्यायचं, बाकी काय करत नाही. बस बिझनेस वाढायचा आणि कस्टमरना चांगली सेवा करायची. बाबांविषयी काय सांगाल अजून? त्यांच्यामुळे आम्हाला एवढं शिकायला मिळालं. ते आया म्हणून आम्हाला पुढे जायला मिळालं. कधी काही कुठल्या गोष्टीवरून ओरडा खाल्लाय ते का? कस्टमर काय प्रॉब्लेम झाला तरी ते ओरड मारी, पण ते आम्हाला चांगल्यासाठीच बोलले. मुलं तुम्हाला मदत करतात या मदत करतात. व्यवसायात, तर त्यांच्याविषयी काय सांगाल? 100% मदत करतात. मुलं असला तो धंदो जरा वाढवल बी कसं कस्टमर बी असताय. मुलं जरा चांगली सेवा करतात ते कस्टमरची, त्याच्यामुळे चालतं ना. तुमची मुलं तुम्हाला मदत करतात तर मदत करतात. त्यांच्याविषयी काय तुम्हाला वाटतं? काय नाही, भावना? बरं वाटतं भावना. मुला पाहिजेत ना, मदत करायलाच पाहिजे मुलाला. मुला मदत केल्या तो जमे पुढे हे करतात. आता जेव्हा तुम्ही व्यवसाय सुरू केलेला आणि आता जेव्हा मुलं हे सगळं बघतायत तर कसे बदल होत गेले या बदल सगळ्यात? आता धंद्याच्या वाढून गेलेले आमका धंदे वाढले, आमचे दुकानं थोडी वाढले, धंदे जरा बिझनेस जरा वाढला, असं बाकी काय नाही. आणि सल्ला द्यायचा असेल तर काय? सल्ला देते ना मी. कसा रात्री इकडे दुकानला नाही, घराकडे बसून सल्ला द्यायचा, इकडे काय नाही. 20 वर्ष झाली. तुमचं आणि तुमच्या मुलाचं नातं कसं आहे? कसं व्यवसायात तुम्हाला ते मदत करतात? मुलगा माझा आता 2 वर्ष झाली व्यवसाय आहे. तो हे करत म्हणजे शिक्षण घेत होता. आत्ता 2 वर्ष झाली आले इकडे. आणि माझ्याबरोबर व्यवसायात आहे म्हणजे चांगलं हे करतो, हँडल करतो. माझं नाव ॲडव्होकेट संजू शिरोडकर. मी सावंतवाडी सिंधुदुर्ग येथे कार्यरत आहे. माझा सुवर्ण कार्यतेचा व्यवसाय आहे आणि गेल्या या व्यवसायामध्ये 30 ते 35 वर्ष मी कार्यरत आहे. त्याचप्रमाणे सावंतवाडी व सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सांस्कृतिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रात सुद्धा या सर्वांच्या आपल्या सहकार्याने कार्यरत आहे. आपण ज्या वेळी या स्पर्धांमध्ये म्हणा किंवा इतर सगळ्या ह्याच्यामध्ये आपण मागे वळून जर बघितलं तर मागचं पान आपण उलगडून बघताना एक प्रकर्षाने असं जाणवतं आहे की आमच्या त्यावेळेचा काळ म्हणजे आज आम्ही जवळपास 45 आहोत, तर त्यावेळेचा काळ आणि आताच्या काळामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. आणि आजचा विचार करता आजच्या मुलांना ज्यांना जे व्यासपीठ हवं किंवा जे त्यांना क्षेत्र म्हणजे शैक्षणिक म्हणा किंवा इतर क्षेत्र म्हणा हे निवडण्याची एक मुभा किंवा एक त्यांच्यासाठी त्यांना असणारी एक संधी मला वाटतं प्रत्येक पालक उपलब्ध करून देत आहेत त्यांच्या कुवतीप्रमाणे. आम्हीसुद्धा आमचा एक मुलगा आहे मृण्मय शिरोडकर म्हणून,
मग त्यालासुद्धा आम्ही देताना आत्तापासूनचं जे त्याला जे आवडतं आहे त्या क्षेत्रामध्ये पूर्णपणे मुभाजलेले आहे आणि त्यानुसार त्याची जडणघडण्याची सुद्धा त्याला आम्ही प्रयत्न करतो. यामध्ये तिच्या आईचा सुद्धा सानिका शिरोडकर यांचा सुद्धा मोठा मोलाचा वाटा आहे. गेले सांस्कृतिक क्षेत्रात वावरत असताना सावंतवाडीच्या नवरात्रोत्सव मंडळ म्हणा किंवा इतर सांस्कृतिक त्या ठिकाणी आम्ही नेऊन आपल्या संस्कृतीची आपल्या चालीरीतींची विविध माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे. त्याचबरोबर आपले जे संस्कार आहेत, आपले जे संपूर्ण रीतिरिवाज आहेत, पारंपरिकपणा आहे, मोठ्यां किंवा इतर गुरुजनांप्रती असणारा आदर किंवा जी आपल्याला संधी मिळते त्या संधीचं सोनं कसं करावं याचं बाळकडू ज्या पद्धतीने आम्हाला त्यावेळी कमी अधिक प्रमाणात मिळालं होतं आमच्या वडिलांना ते आम्ही देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे आणि त्यातून त्याला ते मार्गदर्शन मिळतं आहे. गेले विविध स्पर्धांमध्ये याने सुद्धा अगदी ऑलिम्पियाड स्पर्धांमध्ये गोल्ड मेडल मिळवलेली आहे. रेकॉर्डन स्पर्धेमध्ये सुद्धा त्यांनी शालेय स्तरावर मिळवलेले आहे. ड्रॉइंग स्पर्धेत त्यांनी तालुकास्तरीय मिळवलेले आहे. आत्ताच्या 5वीच्या पूर्व प्राथमिक जी स्कॉलरशिप होती त्यामध्ये सुद्धा तो गुणवत्ता यादीमध्ये आलेला आहे आणि हे करत असताना त्याची मेहनत आहे, त्याचबरोबर त्याची आईची जास्त मेहनत आहे एक पालक म्हणून आणि माझ्याशी त्याचं बॉन्डिंग असताना थोडंसं मित्रत्वाचं आहे असं मला वाटतं कारण आई थोडीशी त्या बाबतीत शिस्तप्रिय आहे आणि आईच्या शिस्तीमुळे ॲक्च्युली त्याच्यावर बराचसा मोठा परिणाम झालेला आहे. त्यामुळे मैत्रीच्या वातावरणात असताना आमच्याशी दोघांशी तो अतिशय प्रेम आणि नेहमी जे काही घडतं त्याला एक आम्ही सांगितलेलं आहे जे काही गोष्टी घडतात जीवनात ते अनुभव म्हणून घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने त्याने आत्तापासून सामोरं गेलं पाहिजे. जेव्हा तुमचे वडील म्हणजे वडिलांचं तुमच्या वडिलांचं तुमच्याशी नातं आणि तुमचं तुमच्या मुलाशी नातं काय फरक जाणवतो? ते आमचे कसे होते आमच्या काळामध्ये आमचे जे वडील होते त्यावेळी राजकारणात आमच्या पूर्ण शिरोडकर कुटुंबियात केतर कुटुंबियात आम्हाला वारसा नाही आहे. तर मी कसं झालं की सावंतवाडीचे संस्थानिक त्यावेळेचे आणि आदरणीय शिवरामराजे भोसले कॉलेज जीवनामध्ये असताना त्यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वाचा माझ्यावर प्रभाव पडला आणि मी कॉलेज जीवनापासून त्या क्षेत्राशी हळू विद्यार्थी संघटनेशी जोडला गेलो. त्यानंतर कॉलेज स्तरावर माझी कॉलेजमध्ये युवा म्हणून निवड झाली. त्यानंतर विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली आणि त्यातून नंतर माझी राजकीय जडणघडण झाली आणि या जडणघडणीमुळे आपण काही गोष्टी करत असताना त्या जडणघडणी त्यांच्याकडून आपण काय घेऊ शकतो हे आम्ही प्रकर्षाने त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर NSUच्या संघटनेमध्ये काम केलं. युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो, शहर काँग्रेसचा अध्यक्ष झालो, अगदी जिल्ह्यापर्यंत काम केलं, विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं. आज ज्या संस्थेमध्ये मी आहे म्हणजे सावंतवाडी सहकारी पतपेढी जवळपास राजे संस्थान काळापासूनची असलेली जिल्ह्यातली पहिली संस्था आहे पतपेढी आणि ह्या पतपेढीमध्ये मला गेले 15 वर्ष मी संचालक म्हणून काम करत आहे. आदरणीय रमेश बोंद्रे साहेब ज्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था चालते तसेच शशीनोगी होते किंवा आताचे ज्यांचे चेअरमन आहेत म्हणजे बांदेकर त्यांचे वडील त्यांच्या सर्वांच्या जडणघडणीत चाललेल्या संस्थेमध्ये मी काम करत आहे. 100 वर्षाहून अधिक परंपरा असलेल्या श्रीराम वाचन मंदिर सारख्या संस्थांमध्ये काम केलेलं आहे. ओंकार नवरात्रोत्सव मंदिरमंडळाच्या कार्यरत आहे. माझ्या व्यवसायाच्या याने मी आज सर्व पोझिशनवर कार्यरत आहे, जिल्ह्याच्या सर्व पोझिशनवर कार्यरत आहे आणि ह्या सर्व स्थितीत वाचत असताना तो कधीतरी आम्हाला ज्यावेळी प्रश्न विचारतो बाबा तुम्ही एवढं सगळं कसं मॅनेज करता ते मॅनेजमेंट कसं असतं ते काही प्रमाणात आम्ही सांगण्याचा त्याला प्रयत्न करतो आणि सर्वात महत्त्वाचं मला असं वाटतं की तुमचे पाय नेहमी जमिनीवर राहिले पाहिजेत. मी निदान तसा प्रयत्न तरी केलेला आहे. आताच्या मुलांमध्ये काही वेळा ते जाणवत नाही आणि आम्ही त्याला त्याची सातत्याने आठवण करून देत असतो कारण एक पेन्सिल आम्ही तुम्हालाही माहिती असेल त्यावेळीच्या काळात वर्षभर वापरत होतो. आताच्या मुलांना पेन्सिलीचे बॉक्सचे बॉक्स मिळतात, त्यांचे वाढदिवस असतात, त्यांना मोठ्या गिफ्ट येतात आणि ते गिफ्टमध्ये सुद्धा शैक्षणिक साहित्य असल्यानंतर त्यांना त्याचे महत्त्व कळत नाही. आमच्यावेळी तसं नव्हतं. आमच्यावेळी बाइंडिंग करून आम्ही पुस्तकं वापरत होतो, बाइंडिंग करून वह्या वापरत होतो. मला तर असं वाटतं की मी FY पासून ते TY पर्यंत एकच 500 पेजेसची बुक वापरली होती आणि त्यानंतर मी माझं ग्रॅज्युएशन पुरं केल्यानंतर एकदमही परिस्थिती हे होती अशातला भाग नाही पण ती एक पद्धत होती आणि पूर्वीच्या काळात तुम्हाला माहिती असेल की फार पालक शिक्षणाच्या ह्याच्यात लक्ष देत नसायचे. आपला मुलगा शिकतोय एवढंच त्यांना माहिती असेल पण आम्ही थोडंसं आम्हाला संधी मिळाल्या या सगळ्या मोठ्या थोर लोकांमध्ये कार्यरत असल्यामुळे आणि त्यातून आम्ही ते करत गेलो आणि आज
ह्यांना आम्ही तेच सांगतोय की तुम्हाला लायब्ररी अटेंड केली पाहिजे. त्याला मध्ये शिवराज्य प्रतिष्ठानचे जे बाबासाहेब पुरंदर यांच्या आधारित परीक्षा होती, त्यामध्ये सुद्धा त्याला क्रमांक मिळाला जिल्हास्तरीय, आणि त्याला ते आम्ही गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा सत्कार झाला. या सर्व जे संस्कार आहेत ते जास्त प्रमाणात मी आहेच त्याच्यावर, पण आईचे त्याचे मोठे हात आहे. आणि आज बरेच जणांशी बोलणं म्हणा, स्टेजवर वावरणं म्हणा, हे करण्याच्या इव्हन आता दुकानामध्ये सुद्धा जे आमचे शोरूम आहे, ज्वेलरी शोरूम आहे माझं सावंतवाडीमध्ये, त्यामध्ये सुद्धा आम्ही त्याला झाडण्यापासून ते साफसफाई करण्याची पहिली त्याला सुरुवात सांगितली. आमच्या व्यवसायामध्ये असं आहे की आमच्या व्यवसायामध्ये पहिले कोळशामध्ये हात काळे करावे लागतात. हात तुमचे काळे झाल्यानंतर तुम्ही दागिना घडवायचा असो, हे आमच्या वडिलांनी आम्हाला त्यावेळी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर त्या विषयाप्रमाणे आजतून आम्ही त्याला हेच सांगतो की तू हे हात काळे केले पाहिजे, ही झाडू मारली पाहिजे, ही कपाटं पुसली पाहिजे, त्याच्यानंतर तुझा व्यवसायामध्ये, कारण व्यवसायामधला फक्त पैसा हा बघू नको. आणि फक्त सगळे जे पैसे आहेत, सर्वात मोठं एक तुम्हाला तत्व सांगतो, जे पैसे येत असतात त्यातले 5% 10% आपले असतात. परंतु मुलांना बऱ्याच वेळांना काय वाटतं की एवढे पैसे आहेत ते आजच्या एका दिवसात करून टाकूया. 1 रुपया मिळवण्यासाठी जी मेहनत आहे ती त्याला मध्ये मी हल्लीच 8 दिवसापूर्वीच एक व्हिडिओ दाखवून त्याला दाखवलं. तो म्हणाला पप्पा एवढे पैशाला खर्च लागतो एवढा. त्याच्यामुळे आज काय आहे की आताच्या मुलांना किंवा आताच्या पालकांना मी एकच सांगेन की भविष्यामध्ये जसं जुनं होतं तसं आता पूर्णपणे वागणं शक्य नाही. काळाच्या ओघामध्ये त्यावेळी मोबाईल नव्हते, फोन नव्हते, आपल्याला इंटरनेटसारखी सुविधा नव्हती. पण जे पालक तुमच्यासाठी जे करतायत ते अगदी मनापासून करतायत, त्यांच्या मेहनतीचे, त्यांच्या कुवतीप्रमाणे करतायत, आणि त्यांनी त्यांची कदर केली पाहिजे. हे त्या पालकांनी सुद्धा त्या मुलांना आत्तापासूनच समजवलं पाहिजे, आणि मुलांनी सुद्धा त्या पद्धतीने एक वागावं यासाठी प्रयत्न पालकांनी जर त्याला ते बंधनं काही घालून दिली. आणि आता तुम्ही बघत असाल तर आपल्याकडे त्यावेळी तुम्ही सुद्धा सायकल असताना पण मारामार होते, पण आज प्रत्येक मुलींच्या हातामध्ये 2 व्हीलर्स बाईक आहेत, स्मार्टफोन आहेत, त्यानंतर मुलांच्या हातामध्ये पण आहे. पण हे पालकांनी आपल्याला कशानं दिलेलं आहे याची जाणीव पालकांनी सुरुवातीला 2-3दा करून दिलं पाहिजे. आणि पालकांनंतर त्या मुलांनी पण साधारण समज आल्यानंतर, आज तुम्हाला 5वी-6वी नंतर समज येते, कारण जग हे आपल्या हातात आलेलं आहे. आणि जग हातात आल्यानंतर आपण कशा पद्धतीने राहिलं पाहिजे हे प्रत्येकाने मस्त, मला वाटतं मुलांनी पण थोडं समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तुझं नाव कसं? मृण्मय शिरोडकर. बरं मृण्मय, आता बाबांनी बरंच तुझ्याबद्दल काय काय सांगितलं. तुझं आणि बाबांचं नातं कसं आहे, आणि कोण जास्त ओरडते किंवा कोण जास्त प्रेम देतं, आई की बाबा? असं नाही आहे की एक पप्पा जास्त ओरडतात की आई जास्त ओरडते. इक्वल ते लाड करतात, सगळं पुरवतात देखील. म्हणजे शैक्षणिक काही गोष्टी असतील किंवा अजून काही गोष्टी असतील त्या मला म्हणजे इनफ पुरवतात सुद्धा. त्यामुळे असं नाही आहे की मम्मी जास्त खूप लाड करते, पप्पा जास्त, असं सगळं इक्वल तसं. आता तू वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतला होतास, तर मग आई बाबा कसे सपोर्ट करतात तुला, कसं ते तुला मार्गदर्शन करत असतात, गायडन्स देत असतात? स्पर्धा परीक्षांमध्ये तर माझा मम्मी तशी बऱ्यापैकी आहे. मम्मी पप्पा पण म्हणजे बऱ्यापैकी मदत करतात सुद्धा. मम्मी अभ्यासामध्ये म्हणजे काही घ्यायचं वगैरे असलं तर ते त्याच्यात सगळी मदत करते. पप्पा काही पुस्तकं वगैरे प्रोव्हाइड करायचे असतील तर तसं करतात. आणि अजून काय लागणार असेल तर सगळं ते प्रोव्हिजनचं काम करतं. कामात सुद्धा मदत करतो तुझ्या शॉपमध्ये, तर तो अनुभव कसा आहे तुझ्यासाठी? काय वाटतं, मजा येते का काम करायला? काय एक्सपिरियन्स आहे? म्हणजे सुरुवातीला मी पहिल्यांदा गेलेलो त्यावेळी मध्ये मध्ये यायचा कंटाळा, नंतर मग सवय झाली, आणि मग असं दुकानाच्या वातावरणात सवय झाल्यानंतर मग थोडी मजा यायला लागली तशी नंतर. सुरुवातीला वडीलधाऱ्या माणसांसमोर बोलतानाही भीती वाटायची. भीती म्हणण्यापेक्षा ती आदरयुक्तच भीती होते. मात्र अलीकडच्या काळात ही दरी आता काहीशी कमी होत चालली आहे. पालकांचा मुलांसोबत संवाद वाढलाय आणि मित्रत्वाचं नातं तयार होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी.